राजदैवत लोकनेते दिबा पाटील साहेबांना आदरांजली वाहतो। सन्मान्य सर्व व्यासपीठ उपस्थित सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थ आणि आजी माझे लोकप्रतिनिधी बंधू आणि भगिनींनो, आपण नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला आपले लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे ही आपली त्या ठिकाणची प्रमुख मागणी आहे। आता ही मागणी त्या ठिकाणी गेल्या अनेक महिन्यांपासून वर्षांपासून सुरू आहे, परंतु दुर्दैवाने त्या मागणीकडे पद्धतशीरपणे ह्या सरकारचं दुर्लक्ष होतं आहे। अशा वेळी त्या ठिकाणी आपण नक्की काय केलं पाहिजे की आपल्याला तालुका वाईज त्या त्या ठिकाणी आपल्या सगळ्या बांधवांच्या बैठका घेतल्या पाहिजेत, कारण हा कार्यक्रम त्या ठिकाणी ह्या भविष्य काळामध्ये जोपर्यंत आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं जात नाही तोपर्यंत ही चळवळ अशीच सुरू राहील। त्याच्यामुळं आपले हे मेळावे हे असे घेतले जातील, कारण आमच्या ह्या अस्तित्वाचा लढा आहे, आमच्या अस्मितेसाठी अन्यायाविरुद्ध लढा देणारे आपले दिबा पाटील साहेब ज्यांच्या नावामध्येच सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी दिसतात, अशा ह्या लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव फक्त आपल्या शिखर समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलं जाईल ही आशा आपल्या सगळ्यांमध्ये आहे। जेव्हा विमानतळ त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलं, त्या प्रस्तावित करण्यापासून त्या ठिकाणी अनेक आपल्या संघटनांनी मागणी केली, अनेक नेत्यांनी मागणी केली, ही मागणी काय आज त्या ठिकाणी आलेली नाही। आणि आपल्या जमिनीवर वसलेले हे शहर आहे, भूमिपुत्रांच्या त्यागावर वसलेल्या शहरामध्ये त्या ठिकाणी नवी मुंबईचं विमानतळ होत आहे, आणि त्या विमानतळाला कर्मभूमी असलेले आपले त्यांची कर्मभूमी आहे दिबा पाटील साहेबांची, त्यांचं नाव देऊ नये ह्याच्यासारखं फार आश्चर्य वाटतं। ज्याने त्या ठिकाणी त्याग केलेला आहे, ज्यांच्या त्यागावर आहे नवी मुंबई वसलेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे, त्या ठिकाणी दिबा पाटील साहेबांचंच नाव दिलं पाहिजे, कारण नामकरण हा आपल्या अस्मितेचा विषय आहे। दिबा पाटील साहेबांचं आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव म्हणजे त्या ठिकाणी नुसतंच नाव नाही तर नावात मध्ये त्या ऊर्जा आहे, अन्यायाविरुद्ध लढण्याची दिशा त्या नावातून आपल्याला मिळणार आहे। आपल्या गावोगावचं अस्तित्व कशा पद्धतीचं राहील, पुढची दिशा ही भावी पिढीला मिळणार आहे ते नाव असणार आहे। त्याच्यामुळे दिबा पाटील साहेब हे फक्त नाव नाही, त्यांचं नाव त्या ठिकाणी देऊ नये ह्याच्यासारखं दुर्दैव काय, पण महाराष्ट्र सरकारनं आपला अंत पाहू नये, अन्य उगीचच आपल्याला उकसवण्याचा प्रयत्न करतात। आणि काही लोक त्या ठिकाणी सांगतात राजकारण आलं, कसलं राजकारण आलं, अजिबात राजकारण वगैरे काही नाही, या व्यासपीठावर आल्यानंतर राजकारण गेलं खड्ड्यात, या ठिकाणी फक्त प्रकल्प फक्त भूमिपुत्र। अगोदरच नाव दिलं असतं, अगोदरच नाव दिलं असतं तर गरज काय पडली होती आपल्याला आंदोलनाची, काय एवढी या भूमिपुत्रांना त्या ठिकाणी एकत्रित करून या आणि या ठिकाणी तुम्ही लढा हे सांगण्याची आवश्यकता भासली असती का हो, अजिबात गरज भासत नव्हती। नाव हे हक्क आहे हो, हक्क आहे, ह्या भूमिपुत्रांचा हक्क आहे, दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे हा हक्क आहे। उलट त्या ठिकाणी सरकारनं निर्णय घ्यायला पाहिजे होता, या तुमचं नाव त्या ठिकाणी दिलं, नाव नाही, चिपी विमानतळ त्या ठिकाणी बसलेलं आहे, पूर्ण झालं चिपी विमानतळ, तिथल्या स्थानिक आमदारांनी स्थानिक खासदारांनी सगळ्या विविध पक्षांच्या नेत्यांनी त्या ठिकाणी मागणी केली की त्या ठिकाणी शिवसेना प्रमुखांचं नाव द्या, पत्र दिलं रीत, त्या ठिकाणी नाव नाही दिलं, म्हणजे आजही त्यांच्या मनामध्ये काळं भेर आहे ना, मग आपली चळवळ शांत बसून कशी चालेल, आपली चळवळ शांत बसणार नाही, आपल्याला चळवळ उभी करावी उभी आहे, ती आणखी त्या ठिकाणी नेटाना पुढे कसे जाईल हे पाहावं लागेल। आणि म्हणून 13 तारखेला आपले लोकनेते दिबा पाटील साहेबांची जयंती आहे, त्यावेळी परिषद होणार, मान्यवर निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला त्या काय तो मेसेज त्यांच्या माध्यमातून देतीलच, परंतु त्या परिषदेमध्ये जी पुढची दिशा ठरेल, पुढच्या दिशेमध्ये पहिला प्रश्न हाच असेल, लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव त्या ठिकाणी आपल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिलंच पाहिजे, ह्या मागणी सहज आपल्याला पुढे जायचं आहे। मी ह्या ठिकाणी तुर्त एवढंच सांगेन, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला एकच नाव। लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।